हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू उर्मिलाज किचन. केक खायचा आहे तर चला आज आपण बनवूया इन्स्टंट चॉकलेट यमी असा तुम्हाला दिसणारा हा केक, ज्यात मी क्रीम आणि भरपूर चोको चिप्सचा वापर केलेला आहे आणि वरून चॉकलेट गनाशनं गार्निशिंग केलेलं आहे. चला 1 मिनिटात बनवूया हा केक. खाण्याला खूप यमी आणि टेस्टी लागतो. यासाठी फक्त 2 ब्रेडच्या स्लाइस मी या ठिकाणी घेतलेले आहेत आणि केक बनवून जे तुमच्याकडे साहित्य उरतं, उदाहरणार्थ व्हिप क्रीम, तर ही व्हिप क्रीम या ठिकाणी मी वापरणार आहे. चॉकलेट केक बनवून उरलेली ही व्हिप क्रीम, ज्याच्यात चोको चिप्स पण मी टाकलेल्या होत्या, ती व्हिप क्रीम आपण या ब्रेडच्या एका स्लाइसला लावून घेऊया. खूप सोपा आणि झटपट बनणारा हा इन्स्टंट केक खायला अगदी आपल्या केकसारखा लागतो आणि बनवायला फक्त 1 मिनिट लागतात. तर ही क्रीम मी व्यवस्थित या ब्रेड स्लाइसला लावून घेतलेली आहे आणि आता माझ्याकडे जे चोको चिप्स आहेत, चॉकलेटी बनवायचा आहे ना केक, भरपूर चोको चिप्स आवडतील तेवढे याच्यात घाला. आणि यानंतर आपण जी दुसरी ब्रेडची स्लाइस आहे तिनं याला कव्हर अप करूया. थोडंसं मी या ठिकाणी प्रेस करते, ज्यामुळे हे दोन्ही पीस एकमेकांना व्यवस्थित चिकटतील आणि चॉकलेट गनाश जो मी चॉकलेट केक बनवून शिल्लक होता कोनमध्ये, यानं आपण उरलेलं गार्निशिंग आपल्या याचं करूया. तर या कोनमधून मी हे डिझाईन तयार करते. तुम्हाला आवडेल ते डिझाईन तयार करा. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं याच्यावर तुम्ही चॉकलेट गनाश पोर करा. अशा पद्धतीचं डिझाईन केल्यामुळं आपला केक दिसायलाही सुंदर दिसतो आणि भरपूर चॉकलेट गनाश टाकल्यामुळं खायलाही चॉकलेटी क्रीमी असा हा लागणार आहे. तर या पद्धतीनं आडव्या पण लाईन्स मी या ठिकाणी ड्रॉ करून घेते. तर तयार आहे आपला हा भरपूर चोको चिप्स, व्हिप क्रीम आणि चॉकलेट गनाशनं युक्त असा 1 मिनिटात बनणारा ब्रेडपासून आपण बनवलेला हा चॉकलेट क्रीम ब्रेड केक, इन्स्टंट चॉकलेट क्रीम ब्रेड केक आपण याला म्हणू शकतो. आता मी हा कट करते आणि छानपैकी तुम्हाला खाण्यासाठी हा सर्व करते. तर तयार आहे आपला हा अमेझिंग चॉकलेट केक, इन्स्टंट केक. रेसिपी आवडली तर उर्मिलाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.